नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुखेल खबरो. कारवार चित्ताकुला बंगळेवाडा श्री हनुमान मंदिराचो जीर्णोद्वार आणि कलश प्रतिष्ठापन सुवाळो 29 ते 31 डिसेंबराक. आज भक्ताल्या बहुसंख्येन नूतन मूर्तीचे आगमन. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप स्पर्धा यल्लापुरा 27 डिसेंबराक श्री शिवराम हेब्बार. कारवारात श्री अटल बिहारी वाजपेयी हेमगेल्या जन्मदिसा निमित्यान विशेष कार्यक्रमाचे आयोजन. उत्तर कन्नड जिल्ह्यात चलयो नापत्ता जावच्या प्रकरणात वाढ. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवार चित्ताकुलाच्या बंगळेवाडा श्री हनुमान मंदिराचो जीर्णोद्वार आणि कलश प्रतिष्ठापन सुवाळो 29 ते 31 डिसेंबराक. भक्ताल बहुसंख्येत आज नूतन मूर्तीचे आगमन. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आशिल्ल्या बंगळेवाडाच्या पुरातन श्री हनुमान मंदिराचो जीर्णोद्वार आणि कलश प्रतिष्ठापना सुवाळो आणि वार्षिक जात्रेचो उत्सव बुधवार 29 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत जावचा असून आज नूतन मूर्तीचे आगमन झाले. मूर्तिकार वैभव अशोक मडकईकर हेमी 6 ते 8 महिन्याचे अथक परिश्रम घेऊन साधारण 6 क्विंटल वजनाची श्री हनुमान मूर्ती तयार केली. ही मूर्ती देवस्थान कमिटीक दान केलेली व्यक्ती चित्ताकुला तारीवाड्याचे निवासी श्री लिंगराज पुत्तू कलगुटकर हेमी श्रीची मूर्ती अर्पण केला. त्या मूर्तीचे आज तारीवाड्यावेल्यान हजारांशी भक्ताल्या उपस्थितीत आणि शेकड्यांशी सवाशिणीन कळस घेऊन टाळ मृदंगाच्या आणि इतर पथकाच्या वाद्यवृंदात वाजत गाजत ती मूर्ती मुख्य रस्त्यान बंगळेवाड्याच्या श्रीच्या मंदिरात मोठ्या दबाजान हाडली. जे भक्त किंवा कळस घेतिल्ले सवाशिणी अनवाणी पांयान चलतना पायाक त्रास होऊ देना म्हूण पुढे रस्त्यार उदाशीपूर्ण रस्त भिजोवच्यासाठी एक उदकाचे टँकर दवरिले. या महामार्गावेल्यान वयचे सगळे प्रवासी आपापले वाहन थांबवून श्रीच्या मूर्तेक नतमस्तक जावन वयताले, कारण या मूर्तीचे रूप पळोवणाऱ्याक मनाक खूप भावताले. कळस घेयल्या गृहिणी भितर एक 6 वर्साच्या कनिष्का नाईक या बालकीन कळस घेतिलो. बाल वयातच हे संस्कार तेजे भितर येयले हे एक आध्यात्मिक आणि आमगे संस्कृतीचे एक विशेष आशिल्ले. या हनुमान देवाचो 29 ते 31 डिसेंबर पर्यंत खूप प्रकारचे होम हवन आणि इतर धार्मिक विधीचे कार्यक्रम असून अखेरच्या दिवस 31 डिसेंबराक सकाळी श्री गणपती पूजन, प्राकार शुद्धी, देवता पूजन, सकाळ 10 वाजताना हरिभक्त पारायण श्री निशिकांत टेंगसे पैंगिनी गोवा हेमगेल्या शुभ हस्तान श्रीच्या मंदिराचो शिखर कलश प्रतिष्ठापन जातलो. नंतर 10:30 वाजताना कलाभिवृद्धी होम, दनपारा 12 वाजताना पूर्णाहुती, 1 वाजताना श्रीची मंगळारती प्रसाद वितरण, नंतर 1:30 ते 3:30 पर्यंत अन्न संतर्पण जातले. सांजेचे 5 ते 6:30 पर्यंत कीर्तन, नंतर पूजा आरती प्रसाद वितरण आणि नंतर लिलाव जातलो. रात्री 9:30 वाजताना श्री परशुराम नाट्य मंडळ पैंगिणी गोवा हेमी संत कान्होपात्रा हे संतकालीन मराठी नाटक सादर करतले. या सगळ्या कार्यक्रमाक भक्तान हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो असे श्री हनुमान कमिटी बंगळेवाडा हेमचे तर्फेन प्रसार माध्यमाक कळयला. आज श्रीचरणी अर्पण केलेली आसा. ती हाडटाना नागब्रह्म्या सानिध्यातल्यान कलश सगळ्यांक घेवन भेंडीची प्रोसेशन करून मूर्ती आज हांगा पर्यंत हाडपाक येयल्ली आसा आनी उदक सोडून अर्पण केल्ली आसा. मूर्ती कलाकार सायडीच्यान उबी आसा. ह्या वैभव मडकईकर ह्या कलाकारान मूर्तीची ही अशी कला ह्या रूपात मुखार सगळ्या मुखार दवरलेली आसा आणि लगभग मूर्तीचे 560 किलो वयर आसा. मूर्ती अखंड मूर्ती ही अख्खा कर्नाटकात जाऊन मागेल्या लेखात विचार करचे जाल्यार विश्वातच अशी अखंड मूर्ती खंय दिसच्याक मेळना आमकां पळोवच्या खाली. आणि तेगेल लायफात बी तेणी फर्स्ट टायम हे अखंड मूर्ती वतयली अशें दिसता म्हाका. भरपूर मेहनत घेतली तेणी तेगेल कुटुंबान जावं तेगेल ती टीम आसा त्या टिमान दीस रात मेहनत करून ही आज मूर्ती आमी दवरला आनी त्या परमेश्वरा कृपेन ही आज मूर्ती ह्या रूपात आसा. काल तुम्ही त्याच्याकडे चर्चा हरकत ना किती असं म्हणतो. वैभव अशोक मडकईकर मूर्ती नियरली 550 kg आसा. ती करूंक साधारण ताका 6 ते 8 महिने लागतात. लिंगराज सरांनी ऑपॉर्च्युनिटी दिला हे करूंक. थँक्स म्हणटा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां,
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप स्पर्धा येल्लापुरात 27 डिसेंबराक. पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार. येल्लापूर राज्य एथलेटिक्स संस्था आणि जिल्हा एथलेटिक्स संस्थेच्या जोड पालवान आयोजित केल्ल्या चॅम्पियनशिपात राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्यान सुमार 800 खेळाडू भाग घेवची शक्यता आसा. आतापर्यंत 600 जाणां नोंदणी केला असे जिल्हा पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी प्रसार माध्यमांक सांगले. राज्यस्तरीय क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप 27 डिसेंबराक येल्लापूरच्या काळंबा नगर तालुका खेळा मैदानाचेर आयोजित करतले अशी माहिती तेमी ह्या वेळार दिली. या खेळात विजेता जाल्ल्याक जानेवारी 15 आणि 16 नागालँडात जावच्या कोहिमात राष्ट्रीय स्तरीय स्पर्धेत भाग घेऊ मेळटले. विजेत्याक पदक, प्रशस्ती आणि नगद बक्षीस मेळटले अशी त्यांनी सांगले. कारवारात अटल बिहारी वाजपेयी हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान विशेष कार्यक्रमाचे आयोजन. कारवार आज कारवारच्या नगर बीजेपी मंडळा वतीन श्री अटल बिहारी वाजपेयी हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान कारवारच्या कन्नड भवनात विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले. नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्तरकर, विधान परिषद सदस्य गणपती उळेकर, नगरसभा अध्यक्ष श्री नितीन पिकळे, अतिथी श्री मनोज भट हेमी वाजपेयीच्या भावचित्राक पुष्पनमन केले. या वेळार MLC उमेदवार श्री गणपती उळेकर हेमका शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यानंतर मान्यवरान वाजपेयीच्या बद्दल उलयले. पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसभेचे सदस्य आणि इतर हजर आशिल्ले. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. उत्तर कन्नड जिल्ह्यात चलयो नापत्ता जावच्या प्रकरणात वाढ. कारवार जिल्ह्यात बायल चलयो नापत्ता जावच्या प्रकरणात परत वाढ जाते आसा. भटकळ तालुक्यातल्या उस्माननगर पैल क्रॉसांगाची 17 वर्षाची चली ना जाला. ही घटना भटकळ शहर पोलीस ठाण्यात नोंद जाली आसा. तरी पोलीस शोध चालू आसा. दुसरे घटनेत मैत्रिणीला लग्नाक वयत म्हण सांगून गेले विद्यार्थिनी ना जाला. ही घटना दांडेली तालुक्याच्या हलुमड्डी वाठारात घडली. कित्तूर हांगा मैत्रिणीला लग्नाक वयत म्हण सांगून गेली चली लग्नाक बी पावलना आणि घरा बी पावलना. ही घटना दांडेली पोलीस स्टेशनार नोंद जाल्ली आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.